काश्मीरमधील दोघा दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत। काश्मीरमधील कुपवारा पोलिसांनी 41 राष्ट्रीय रायफल्स, सीआरपीएफ आणि एसओजी यांनी ही कारवाई केली। दहशतवादी फारूक अहमद तेदवा आणि मिस्किन अहमद तेदवा अशी या दोघा दहशतवाद्यांची नावे आहेत। हे दोघेही सध्या पाकिस्तानमध्ये असल्याची माहिती आहे। कुपवारा पोलिसांसह ही कारवाई करण्यात आली। आणखी दोघा दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत। त्यामुळे आता हे दोघे दहशतवादी सध्या पाकिस्तानात असल्याची देखील माहिती समोर येते आहे। या दोघांची ही घरं आता उद्ध्वस्त करण्यात आली आहे। कुपवारा पोलिसांसह लष्कराने ही धडक कारवाई केलेली आहे। दोघेही दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आल्याची ही दृश्य आपण पाहतोय। हे दोघे सध्या पाकिस्तानात असल्याची देखील माहिती समोर येते। त्यामुळे आता भारताच्या कारवाईला सुरुवात झाल्याचं आपण पाहतोय।